24 प्रतिबिंब जनमानसांचे। नगर शहर विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे। मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन करत त्यांनी हा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे। साहेब काय सांगाल, आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, काय प्रतिक्रिया? महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अहमदनगर शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मी महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे। ही निवडणूक जनतेसाठी नगर शहराची अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे। याचं कारण असं, निवडणूक लागायच्या अगोदरपासून, म्हणजे जर आपण बघितलं अतिशय खासदारकीच्या अगोदरपासून या शहराच्या जनतेने अतिशय मोठ्या प्रमाणात बऱ्याचशा गोष्टी सहन केलेल्या आहेत। मग त्या इथल्या गुंडगिरी विषय असू, इथल्या बेरोजगारीचा विषय असू, महिलांच्या सुरक्षिततेबाबत असू, किंवा अनेक असे विषय आहेत की ज्या विषयांमुळं नगर शहराची जनता अतिशय त्रस्त झालेली आहे, कंटाळलेली आहे आणि वैतागलेली आहे। या माध्यमातून आम्ही वेळोवेळी आंदोलनं केली, वेळोवेळी जनतेच्या प्रश्नासाठी झगडलो आणि निश्चित प्रकारे हाच बदल लोकसभेमध्ये पाहिजे नव्हता। त्या प्रकारचा बदल निलेश लंकेंना निवडून दिलं नगर शहरा नगर दक्षिणेच्या जनतेने आणि शहराच्या जनतेने, हा झाला एक भाग। दुसरा म्हणजे आघाडीत बिघाडी झालेली आहे, अनेक शिवसैनिकांनी वेगळी भूमिका घेतलेली आहे, आज उमेदवारी अर्ज पण दाखल केला, याकडे कसं वाटतं? हे आम्ही सगळेजण एक आहोत, मला असं वाटतं याच्यामध्ये कुठलीच विसंगती नाही। या सगळ्या अनुषंगाने कुठं ना कुठं तीन पक्ष आहेत आणि हे काय नगर शहराच्या पुरतंच मतदारसंघापुरतं घडलेलं नाही, कदाचित नेत्यांमागं पण बऱ्याचशा काही व्याप असतो, बराचसा लोड असतो विधानसभेच्या अनुषंगाने। पूर्वीसारखं नाही की भाजप सेना आणि इकडं काँग्रेस राष्ट्रवादी, आज बाकीचे पक्ष पण निर्माण झालेले आहेत, कार्यकर्ते वाढलेले आहेत, कार्यकर्त्यांच्या इच्छा वाढलेल्या आहेत। परंतु इथं आम्ही जेवढ्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला ते आमचे सहकारी आहेत। तुम्ही बघितलं गेलं असेल तर काल आम्ही एकत्रित बसलेलो होतो। परंतु ह्या सगळ्या विषयांनी जसं निलेश लंके साहेबांनी आत्ताच प्रतिक्रिया दिली की याच्यामध्ये कुठलीही या प्रकारे हा सगळा जो विषय हा मार्गी लागणार आहे आणि निश्चित प्रकारे सगळेच माझ्यासोबत आहेत। हो, घातलेल्या निवडणुकीमध्ये जनतेमध्ये तुम्ही कोणत्या मुद्दे घेऊन आता समोर जाणार आहे? तुम्ही बघितलं तर ह्या शहरामध्ये खऱ्या अर्थाने रोडच्या बाबत मोठी तक्रार आणि लोकांमध्ये जे समाधान व्यक्त झालं पाहिजे चांगले दर्जेदार रस्त्यांचं, ते समाधान गेल्या 10 वर्षामध्ये कधीच निर्माण झालं नाही। कधीच लोक म्हटले नाही की माझ्या परिसरातला रस्ता, माझ्या भागातला रस्ता, माझ्या गल्ली समोरचा रस्ता, ठीक आहे गल्लीतले रस्ते तरी नगरसेवकांनी त्यांच्या प्रभागाचे चांगले केले, परंतु नगर शहरामध्ये वावरणारे जे जळणवळणाचे महत्वाचे रस्ते आहेत तो एक रस्ता असा दाखवावं की त्या रस्त्याच्या लगत फुटपाथ चांगली केलेली आहे। आज संगमनेर सारख्या शहरात चांगल्या रस्त्याला फुटपाथ आहे, पारनेरमध्ये फुटपाथ आहे, श्रीगोंद्यामध्ये, कर्जत जामखेडमध्ये, इथं काय होतं असं? त्याच अनुषंगाने इथला बेरोजगारीचा वाहतुकीचा प्रश्न मोठा आहे। आज जर बघितलं तर इतक्या लोक त्रस्त होते, इथं गणपतीचा काळ बघा, नवरात्रीचा काळ बघा आणि आता दिवाळीचा काळ बघा, इकडचे लोक जे आहेत सावेडी उपनगरामधले की बोलेगाव नागापूरचे किंवा बाजूच्या ठिकाणीचे कापड बाजारामध्ये जायला या ठिकाणी टाळाटाळ करतात, का टाळाटाळ करतात? अजूनही असं कुठल्या शहराचं तुम्ही सगळं शहर खोदून काढलं, तुमच्याकडे कुठलं प्लॅनिंग होतं का? तुम्ही अधिकाऱ्यांसोबत कुठंतरी बसून अशा पद्धतीचा प्लॅन डिझाईन केला होता का? परंतु सगळं शहर खोदून हे लोक या ठिकाणी, त्यांनी अतिशय चीड लोकांची निर्माण झालेली आहे आणि निश्चित प्रकारे आज जो मी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला हा अर्ज हा फक्त काही कागदी अर्ज नाही, याच्यामध्ये लोकांच्या भावना होत्या, लोकांचा आशीर्वाद या ठिकाणी माझ्या सोबत आहे। मला असं वाटतं या सगळ्या नगर शहराच्या परिवर्तनाचा आज या ठिकाणी विशाल गणपतीच्या चरणी दर्शन घेऊन जगदंबे मातेला स्मरण करून मी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे। येणाऱ्या 20 तारखेला शहराच्या जनतेला, आता तर प्रचार चालू होतच आहे, लढत ही यात तुरंगी होती परंतु आता कोतकरांनी उडी मारलेली आहे या निवडणुकीमध्ये, याचा कितपत परिणाम होऊ शकतो, म्हणजे याचा आपल्याला फायदा होऊ शकतो, तोटा होऊ शकतो, काय नेमकं या निवडणुकीमध्ये तुमची रणनीती राहू शकते? ते बघा, निवडणूक आहे, लोकशाही आहे, अनेक जण उमेदवारी अर्ज दाखल करतात। मला असं वाटतं मला या शहरासाठी निवडणुकीच्या माध्यमातून माझा मॅनिफेस्टो काय आहे, मला माझा जाहीरनामा काय आहे, मी कशासाठी मतं मागणार आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे।
नगर शहरातील जनता या ठिकाणी अतिशय जागरूक जनता आहे, सुज्ञ जनता आहे। जे लोकांनी गृहीत धरलं की नगर शहराची जनता सहन करती, त्यांचा काळ संपुष्टात येणार 20 तारखेला, त्याच्यामुळे अतिशय ध्यानपूर्वक म्हणजे दिवाळीच्या सुट्ट्यांमध्येच घराघरामध्ये प्लॅनिंग करून प्रवृत्तीला कसं आपण थांबवणार आणि गाठणार याच्या पद्धतीचं सामूहिकरित्या कुटुंबामध्ये दिवाळीच्या दिवशी लोक ठरवणार आहे आणि इथं एक नवा चेहरा या ठिकाणी दिला जाणार आहे। अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज 24 ला सबस्क्राइब करा।